या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। शिक्षक भरतीची घोषणा, जुन्या पेन्शनबाबत सीएम शिंदेंचं मोठं वक्तव्य। एकानं बोलण्यात गुंतवून ठेवलं, दुसऱ्यानं संधी साधत मोबाईल हातोहात पळवला। आणि झुलत्या पुलाचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। आताचं सरकार तुमचं आहे, सामान्य लोकांच्या मनातील सरकार आम्ही स्थापन केलंय। शेतकरी, शिक्षक, कामगार, माता भगिनी आणि विद्यार्थी या सर्वांना केंद्रबिंदू मानून मी आणि उपमुख्यमंत्री यांनी राज्यात अनेक निर्णय घेतलेत। शिक्षकांची 30,000 पदं भरून भरतीची पद्धत सोपी करतो आहोत। जुनी पेन्शन योजनेतील तांत्रिक आणि आर्थिक बाबींवर काम सुरू आहे। प्रश्नांना बगल देण्याचं काम आम्ही करणार नाही। जुनी पेन्शन योजना गांभीर्याने घेतली जाईल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या राज्य महाअधिवेशनात उपस्थित शिक्षकांना दिला। छत्रपती शिवाजी महाराज की। महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती आयोजित 17वे त्रैवार्षिक राज्य महाअधिवेशन या ठिकाणी संपन्न होतोय। आजच्या या राज्यव्यापी महाअधिवेशनाला उपस्थित स्वागताध्यक्ष आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी, राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंतजी, राजन तेलीजी, ब्रिगेडियर सुधीर सावंतजी, राज्याध्यक्ष माननीय उदय शिंदेजी, राजन कोरगावकरजी, विजय कोंबेजी, काळूजी बोरसे, आबा शिंपी, प्रशासनाचे सर्व वरिष्ठ अधिकारी आणि या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे सर्व पदाधिकारी आणि महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आलेले सर्व शिक्षक, शिक्षिका, बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी आजच्या या महाअधिवेशनाला उपस्थित आपल्या सर्वांचंच मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो। खरं म्हणजे येताना आम्ही पाहिलं, केसरकर साहेबांनी मला दाखवलं हा सगळा समुद्र किनारा आणि वेंगुर्ल्यातला समुद्र किनारा, तो निसर्ग आणि अतिशय हा सुंदर सगळ्यात असलेला भाग आणि बरोबर अधिवेशन देखील तुम्ही अशा स्थळी आयोजित केलं, त्याबद्दल पर्यटनही देखील होणार आहे, बरोबर ना। आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो। खरं म्हणजे या वेंगुर्ल्यामध्ये आपले 2 दिवसीय अधिवेशन सुरू आहे
यामध्ये काल आणि आज विचार मंथन होईल, विचाराचं आदान प्रदान होईल आणि काही ना काही चांगलं या महाअधिवेशनातून आपण घेऊन जाल असा मला विश्वास आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपल्या राज्यात, आपल्या देशात गुरु या संकल्पनेला फार महत्व आहे. आपण म्हणतो गुरु म्हणजे साक्षात परब्रह्म. आई वडिलांनंतर या गुरुचं, शिक्षकाचं स्थान आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आदराचं आहे. हे कुणालाही नाकारता येणार नाही. खरं म्हणजे आपण या भावी पिढीवर एक चांगले विचार, त्यांच्यावर चांगला संस्कार आपण घडवता. खरं म्हणजे कुंभार जसं मातीला आकार देतो तसं तुम्ही या भावी पिढीला, या नवीन पिढीला आकार देण्याचं, संस्कार घडवण्याचं अतिशय मोलाचं काम करता. त्यामुळे आमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आपलं सगळ्यांचं मोठं स्थान आहे. मगाशी केसरकर साहेब म्हणाले की डॉक्टर जीवदान देतो. खऱ्या अर्थाने जीवनाला दिशा देण्याचं काम आपण शिक्षक करता. त्याबद्दल मला आपल्याबद्दल खूप आदर आहे. मला आठवतंय आपले जुने दिवस. मी देखील आमच्या ठाण्यातल्या किसननगरमध्ये महापालिकेच्या शाळेत शिकलो. आजही मला आठवतंय ते आमचे गुरुजी रघुनाथ परब सर, तेव्हा आम्ही गुरुजी म्हणायचो. आणि त्यांचं प्रेम, त्यांची भावना, त्यांची आपुलकी. त्यावेळची शाळा, आता तर शाळेच्या मोठ्या इमारती होतात, पण त्यावेळच्या शाळा आपल्याला माहीत आहे. आपल्या चाळी वजा शाळा, दरवाजे असतील नसतील, स्वच्छता आपण करायची, साफसफाई करायची आणि मग ते शिक्षण आपल्याला ज्ञानार्जन करायचं. अशी परिस्थिती पण काळ होता. काळ बदलत गेला. आज गुरुजी आणि आता मगाशी आपण काय म्हणाले, टीचर. आणि काळानुरूप परिस्थिती बदलती आहे, सगळं बदलतंय. आणि खऱ्या अर्थाने आज ही आपण गुरुजी ते टीचर. आणि मगाशी केसरकर साहेब म्हणाले ते बरोबर आहे. तुमचंही देखील या समाजामध्ये फार मोलाचं योगदान आहे. मोलाचं योगदान आहे. समाज घडवताय, पिढी घडवण्याचं काम करताय, त्याला संस्कार देण्याचं काम करताय, त्याला आकार देण्याचं काम करताय. हे काय सोपं काम नाहीये. आणि म्हणून तुम्हाला डॉक्टर प्रमाणे काय तुम्ही म्हणालात यार, म्हणजे वेळेवर शाळेत पोहोचण्यासाठी, बरोबर ना? आणि यांच्यावर काय बंधनं लावता? हे सगळं आपल्याला शिकवणारे लोक आहेत. सरकार बिलकुल त्या मताचं नाही. हे सरकार तुमचं आहे. आणि शेवटी सरकार जे स्थापन झालं आपल्याला माहित आहे. मी काय राजकारणात जाणार नाही, परंतु 6-7 महिन्यापूर्वी हे सर्वसामान्य लोकांच्या मनातलं आम्ही सरकार स्थापन केलं. आणि खऱ्या अर्थाने शिक्षक याचं किती महत्व आहे. शिक्षक काय काय करू शकतो. पिढी घडवतोय तर बरंच काय करू शकतो. तेव्हा आम्हाला त्याची जाणीव आहे. तुम्हाला मंत्री पण आम्ही चांगला दिलाय, बरोबर ना? कारण आपल्याला माहित आहे जेव्हा आम्ही सुरुवातीला आम्ही तिकडे होतो, मला खूप प्रेशर होता. सगळंच बघायचं, कसं करायचं, मीडिया बघा, हे बघा, ते बघा. मी लगेच मला थोडंसं सेन्स आहे. मी यांना म्हणालो ही बाजू जरा मीडियाची तुम्ही सांभाळा. शांतपणे अगदी सगळ्या गोष्टी आपल्याला ज्या, बरोबर ना? तुम्हालाही वाटलं असेल बरोबर एकनाथ शिंदेने माणूस शोधलाय. आणि ते आता तुमचे शिक्षण मंत्री आहेत. आणि मला आपल्याला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो, मी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आम्ही या राज्यामध्ये अनेक निर्णय गेल्या 6-7 महिन्यात घेतले. त्यामध्ये शिक्षक आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, माता भगिनी आहेत, विद्यार्थी आहेत. आपण जर, मी त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही, पण जे निर्णय तुम्ही वाचलेत
तर या निर्णयामध्ये या राज्याचं हित, या राज्यातल्या सर्वसामान्य घटक, या राज्यातल्या सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून आम्ही निर्णय घेतलेत। एकही कॅबिनेट आमची अशी नाही की आमचा कुठला वैयक्तिक काम, वैयक्तिक निर्णय कुणासाठी तरी कुणाच्या फायद्यासाठी घेतलेला आपल्याला दिसेल। सगळे घेतलेले निर्णय या राज्याला पुढे नेण्यासाठी, या राज्यातला प्रत्येक घटक या सर्वांगीण विकास होण्यासाठी, तो मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठीच आम्ही निर्णय घेतले। त्याचं आम्हाला समाधान आहे, त्याचं आम्हाला समाधान आहे। आणि म्हणूनच मी आपल्याला सांगू इच्छितो, ज्या ज्या ठिकाणी या राज्यात किंवा राज्याच्या बाहेर देखील आम्ही जेव्हा जातो कार्यक्रमाला, त्या ठिकाणी उदंड असा प्रतिसाद आणि तुमचं प्रेम पाहायला मिळतं। हीच खऱ्या अर्थाने केलेल्या कामाची पोचपावती आहे। आणि म्हणून आज आपण पाहतोय की या बदलत्या काळात आपल्या ज्या काही मागण्या आहेत, बऱ्याचशा मागण्या तर केसरकर साहेबांनी या ठिकाणी सांगून टाकलेल्या आहेत की त्यावर आम्ही निर्णयच घेतलेले आहेत। कारण शेवटी शिक्षक हा ज्ञानदानाचं काम करत असतो, दुसऱ्याला शिकवण्याचं काम करत असतो, पिढी घडवण्याचं काम करत असतो। त्यामुळे तुमच्यावर कुठली अशा प्रकारची बंधनं आम्ही टाकणार नाही, टाकू दिली जाणार नाही। अगदी मोकळेपणाने तुम्ही शिकवण्याचं पुण्याचं काम केलं पाहिजे। काही ठराविक गोष्टी सोडल्या तर बरेचसं काय जे काय काम तुम्हाला पूर्वी दिलं जात होतं ते बिलकुल दिलं जाणार नाही, ते रद्द केलं जाईल, काढून घेतलं जाईल। शेवटी आम्ही जेव्हा तुमच्याकडून काही अपेक्षा करतो असतो, शिक्षणाचा दर्जा उंचावला पाहिजे, विद्यार्थ्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे, त्यांना चांगलं शिकवलं पाहिजे, आता स्पर्धात्मक युगामध्ये आपण पुढे गेलं पाहिजे, ही भावना जेव्हा आमची आहे, मुलांच्या पालकांची आहे, त्याचबरोबर तुमच्या ज्या काही सूचना असतील, तुमच्या काही अडचणी असतील, तुमचे जे काही प्रश्न आहेत, समस्या आहेत, त्या देखील सोडवण्याची जबाबदारी सरकार म्हणून आमची आहे, सरकार म्हणून आमची आहे, ते आम्हाला टाळता येणार नाही। आणि म्हणून राष्ट्रीय स्तरावरील शिक्षण सर्वेक्षणामध्ये देखील आपल्या मागील कालावधीपासून मोठी आपल्या शिक्षकांनी झेप घेतली आहे। त्यात सरकारी शाळांचा वाटाही आपला खूप मोठा आहे। त्यामुळे पालकांचा व समाजाचा सरकारी शाळांवरील विश्वास देखील वाढत चालला आहे। काही ठिकाणी आपले लोक त्या ठिकाणी शाळेमध्ये सरकारी शाळा असं कोण म्हटलं की सरकारी शाळेमधला मुलगा, महापालिकेच्या शाळेतला मुलगा, जिल्हा परिषदच्या शाळेतला मुलगा चांगला परफॉर्मन्स करत नाही, असं कुणालाही म्हणता येणार नाही। तुमच्या समोर हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालाय, तो महापालिकेच्या शाळेत शिकून झालाय। त्यामुळे केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या कार्यमान जी प्रतवारी आहे त्याच्यामध्ये परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स एकूण 1000 गुणांपैकी महाराष्ट्राला 928 गुण मिळाले आणि देशामध्ये आपण पहिला क्रमांक पटकावलाय। ही आपल्यासाठी मोठी अचीवमेंट आहे। याच्यात तुमचं योगदान आहे, तुमचं डेडिकेशन आहे, तुमचं डिवोशन आहे, या सगळ्या गोष्टी आहे, तुमचे कष्ट आहे, तुमचा प्रामाणिकपणा आहे। आणि म्हणून या आपल्या सगळ्यांचं मी मनापासून शिक्षकांचं, शिक्षण विभागाचं अभिनंदन करतो आणि मंत्री महोदयांचं पण अभिनंदन करतो। त्यांचं अभिनंदन केलं तर तुम्हाला जास्ती देत राहतील ना काय ना काय। आणि सगळ्या तुमचे निवेदन माझ्याकडे आहेत। आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थाने मी माशी म्हटलं, किती तंत्रज्ञान आलं, काही आलं, टेक्नॉलॉजी आली, तिथं पाहिजेच, परंतु हे सगळं आलं तरी शिक्षकांची जागा कोणी घेऊ शकत नाही, कुणालाही घेता येणार नाही। ही वस्तुस्थिती आहे, ते खरं आहे। मी जे आहे ते खरं बोलतो। मी काही असं काही न होणारं बोलत नाही आणि काहीतरी चांगलं वाटावं लोकांना म्हणून मी बोलत नाही। मी आपला साधा माणूस आहे, साधा कार्यकर्ता आहे आणि जे आहे ते खरं आहे ते बोलणार। त्याच्यामध्ये राज्याचं, तुमच्या सगळ्यांचं हितच असेल। आणि म्हणून भारत हा आपला सगळ्यात तरुणांचा देश आहे। पुढील जी आपली तरुण पिढी सक्षम करण्यासाठी तुमचं योगदान फार महत्वाचं आहे। त्याचबरोबर सरकारची जबाबदारी आहे, ती देखील आम्ही पार पाडणार। विद्यार्थ्यांना शिक्षणाबद्दल गोडी वाटावी, त्याचबरोबर नवीन शैक्षणिक धोरणानुसार मातृभाषेवर
मातृभाषेतील शिक्षणावर भर देण्याचं काम आपलं आहे. त्याचबरोबर इंग्रजी, विज्ञान आणि गणित या विषयांची देखील आवड या विद्यार्थ्यांमध्ये व्हावी यासाठी देखील आपल्या सगळ्यांचा प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून आदरणीय मगाशी केसरकर साहेबांनी सांगितलं, आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने नव्या शैक्षणिक धोरणाची घोषणा केली. आणि त्यांच्या संकल्पनेतील नवीन शैक्षणिक धोरण म्हणजे भविष्य काळातील एक सुवर्ण संधी आहे. शेवटी विद्यार्थ्यांना आपल्याला त्याचं शिक्षणामध्ये दर्जा वाढवणं, अपग्रेड करणं, नवीन नवीन जे जगात सुरू आहे त्याची माहिती, त्याचं अवलोकन करणं, त्यांच्या ज्ञानामध्ये भर टाकण्याचं काम करणं, हे सगळं त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून या धोरणानुसार आपल्या राज्यात देखील तुम्ही पुढे जाताय, तुम्ही पावलं टाकताय आणि आजवर शिक्षणामध्ये दिशादर्शक काम करून देशाला आपण नवीन नवीन प्रयोग आणि विचार दिलेले आहेत. शेवटी महाराष्ट्राचं एक देशात महत्व आहे, मोठं महत्व आहे. आणि म्हणून राज्यातील सर्व मुला मुलींना या ठिकाणी समान व गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी राज्य शासनाने देखील केंद्र शासनाच्या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत काही महत्वाचे आणि सर्व समावेशक निर्णय देखील घेतलेत, हे देखील मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. आणि म्हणून या राज्यातल्या शैक्षणिक धोरणाला आकार देणं, चांगलं त्याला पुढे नेणं, हे देखील उद्दिष्ट आहे. आणि त्यासाठी मगाशी म्हटल्याप्रमाणे शिक्षण विभागातील देखील आपले जे काही मुद्दे आहेत, अडचणी आहेत, त्या देखील दूर करायच्या आहेत. आणि म्हणून शिक्षण व्यवस्था दर्जेदार करण्यासाठी जी रिक्त पदं आहेत ती भरलीच पाहिजे, याच्याबद्दल कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. आणि म्हणून केंद्र प्रमुखांची रिक्त पदं आपण भरतोय. राज्यातल्या 4860 केंद्र प्रमुखांच्या पदापैकी आपण मॅक्झिमम तातडीने किती भरतोय? सगळे भरतोय. शिक्षकांची 30,000 पदं आपण भरतोय. हा देखील मोठा एक मोठं टार्गेट आहे. आणि त्याचबरोबर ही पदं भरण्यासाठी देखील जी पद्धत आहे ती आपण सोपी सुटसुटीत करतोय. त्याचबरोबर जवळपास या शाळा बाह्य मुलांच्या ज्या काही समस्या आहेत, मध्यान्ह भोजन असेल, व्यक्तिगत लाभाच्या इतर योजना आहेत, मगाशी आपला गणवेशाचा विषय निघाला, बरोबर ना शिंदे साहेब, तुम्ही काय जावळीचे आहे मगाशी बोलले, त्यामुळे आपलं बिलकुल चांगलंच होऊन जाईल. आपुलकीने आपण म्हटलात. खरं म्हणजे मी देखील एक दुर्गम भागातून, दुर्गम खेड्यामध्ये माझा जन्म झाला आणि या राज्याचा मुख्यमंत्री होण्याचं भाग्य मला मिळालंय. त्यामुळे प्रत्येकाच्या अडचणींची जाण मला आहे. आणि म्हणून आज आपल्याला ज्या काही त्रुटी आहेत, आपलं निवेदन माझ्याकडे प्राप्त झालेलं आहे. मी सविस्तर काही याच्यावर बोलू इच्छित नाही, परंतु या सगळ्या त्रुटी दूर करण्यासाठी शिक्षण क्षेत्रामध्ये मैलाचा दगड ठरतील असे महत्वाचे निर्णय आपण विषय त्याला प्राधान्य आपलं सरकार देणार आहे. आणि म्हणूनच राज्यातल्या खाजगी विना अनुदानित शाळांच्या अनुदानाबाबतचा जो काही विषय होता, मगाशी केसरकरांनी सांगितलं की तो देखील आम्ही जवळपास 61,000 शिक्षक आणि 1100 कोटी रुपये देण्याचा निर्णय तात्काळ घेऊन टाकला. आणि म्हणून मी आणि उपमुख्यमंत्री दोघंही या शैक्षणिक विभागामध्ये ज्या ज्या काही अडचणी, ज्या त्रुटी, ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याला प्राधान्य देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून मगाशी ज्या काही बदल्या असतील, जिल्हा परिषद, त्याचबरोबर काही स्थलांतरण आहे, ते देखील आपलं मला वाटतं जालना जिल्ह्यातलं जिल्हा परिषद श्रीराम तांडा येथील शाळेमुळे 100% स्थलांतर रोखलं गेलं. मला या ठिकाणी सांगायला आपल्याला आनंद वाटतो की आपल्या शाळांना कुणालाही बोर्ड दाखवण्याची आवश्यकता नाही. चंद्रपूर जिल्ह्यातलं पाल्डो इथली जिल्हा परिषद शाळा कोणत्याही सुट्टी विना 365 दिवस तुम्हीच शिक्षक सुरू ठेवले, त्यांनी अविरत सुरू आहे. आणि तो तिथं वेटिंगला आहेत मुलं प्रवेशासाठी. त्याचबरोबर तोरणमाळ येथे जिल्हा परिषदेची शाळा आजूबाजूच्या 29 पाड्यावरील मुलांसाठीची आदर्श निवासी शाळा म्हणून त्याची गणना आहे, त्याला पारितोषिक मिळालं. अशी अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळे शिक्षक हा अतिशय प्रामाणिकपणे जेवढं काही करायचं, रोजचं शिकवण्याचं कर्तव्य पार पाडत असतानाच जे काय आपण नवीन नवीन इनोव्हेटिव्ह प्रयोग करताय, काही जे करताय, त्यामुळे
विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये नक्की भर पडते आहे. आणि म्हणून तुमचं हे डेडिकेशन फार महत्त्वाचं आहे. तुम्ही असंच काम करत राहा. तुम्ही निवेदन मला दिलेलं आहे आणि ज्या त्रुटी आहेत त्या नक्की आपण दूर करू. यामध्ये जी सगळ्यात तुमची महत्त्वाची जी काही मागणी आहे त्या बाबतीत देखील उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी मध्ये सुतोवाच केलं होतं. शेवटी निर्णय घेणारं सरकार, धाडसी निर्णय घेणारं हे सरकार, तुमच्या मनातलं सरकार आज राज्यात बसलेलं आहे. त्यामुळे जी काही इतक्या वर्षाची जी प्रलंबित विषय, जो जुनी पेन्शनचा विषय आहे, त्याला देखील, त्याच्यावर देखील शैक्षणिक विभाग, मी नेहमी शालेय शिक्षण मंत्र्यांना सांगत असतो, याच्यामधल्या ज्या काही तांत्रिक बाबी, कायदेशीर बाबी, आर्थिक बाबी, ज्या ज्या कशा कशा आपल्याला टप्प्याटप्प्याने पुढे जाता येईल यावर गांभीर्याने आपण काम करतोय. जुना विषय आहे, आम्हाला 6 महिने झाले. थोडा वेळ देणार ना तुम्ही? थोडा वेळ देणार ना? आणि खऱ्या अर्थाने हे तुमचं सरकार आहे. त्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारे कुठल्याही प्रश्नाला बगल देण्याचं काम सरकार करणार नाही. आम्ही सामोरे जाणारे आहोत आणि म्हणून प्रत्येक प्रश्नाला सामोरे जाणारे हे सरकार आहे. तुमच्या हक्काचं सरकार आहे. फक्त एवढंच आहे, कुठलाही निर्णय आपण घेतल्यानंतर त्याचे दूरगामी परिणाम वाईट होता कामा नये, चांगले झाले पाहिजे. शेवटी तुमच्या भविष्याचा, तुमच्या भवितव्याचा विचार शेवटी तुम्ही इतके वर्ष ही पिढी घडवताय. आणि म्हणून या जुन्या पेन्शनच्या बद्दल देखील उपमुख्यमंत्री महोदय आणि मी या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्याने आम्ही घेतोय. तुम्ही असा विचार करू नका की हे सरकार आम्हाला या प्रश्नाला बगल देईल, टाळेल. बिलकुल हे मनातलं काढून टाका. फक्त एवढंच आहे की यामध्ये जे काही निर्णय आहे, जे परिणाम आहेत, ते तुमच्या हिताचे असले पाहिजे, राज्याच्या हिताचे असले पाहिजे, या शिक्षण विभागाच्या हिताचे असले पाहिजेत. एवढंच सांगतो. आणि या बाबतीमध्ये देखील आपण, आपली जी कमिटी आहे, या आपलं जे प्राथमिक शिक्षण समिती आहे, तुम्ही देखील एक दिवस आपण बसू. यामध्ये काय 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 चर्चा करता येईल, याच्यातून काय मध्यमार्ग काढता येईल, वाया मीडिया काय काढता येईल. सरकार पूर्णपणे सकारात्मक आहे. मला तुम्हाला सांगायला या ठिकाणी, तुम्ही मला सांगा की आतापर्यंत जे 2.5 वर्षामध्ये निर्णय थांबवले होते ते या वेगवेगळ्या घटकांसाठी होते. आल्या आल्या आम्ही ते धाडसाने निर्णय घेत सुटलो आणि म्हणूनच या राज्यामध्ये अल्पावधीमध्ये लोक या सरकारकडे आपलं सरकार म्हणून पाहू लागले. हे माझं सरकार आहे म्हणून पाहू लागले. हा मुख्यमंत्री माझा आहे, आपल्यातलाच आहे. मला किती वर्ष तुम्ही बघताय? लांबून बघत असाल, जवळून बघत असाल, ऐकून बघत असाल. माझ्या कामामध्ये काय फरक पडलाय? माझ्यामध्ये काय बदल घडलाय? बिलकुल घडणार नाही. मी कालही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही तुमच्यासाठी कार्यकर्ता म्हणूनच काम करणार. हा विश्वास तुम्हाला मी देतो. शेवटी तुमच्या मनामध्ये जे आहे ते मला माहीत आहे आणि म्हणून यावर आम्ही गांभीर्याने काम करतोय. एवढा विश्वास ठेवा, खात्री बाळगा. प्रत्येक प्रॉब्लेमला जर ठरवलं आपण तरच सोल्युशन काढू शकतो, नाही ठरवलं तर काही निघू शकत नाही. परंतु हाच फरक आजच्या सरकारमध्ये आहे. आजच्या सरकारमध्ये आहे. कुठल्याही प्रश्नाला बगल देण्याचं काम, पळ काढण्याचं काम, टाळण्याचं काम हे तुमचं सरकार करणार नाही. हा विश्वास तुम्हाला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. यानंतर नूतन अध्यक्ष, सरचिटणीस आणि राज्य शिक्षक नेते यांची हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध. रक्तपेढीची सुविधा. 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108.
वैभववाडी शहरातील प्रथमेश मोबाईल शॉपीतील मोबाईल चोरट्यांनी हातोहात लंपास केलाय। सीसीटीव्हीत हा प्रकार कैद झालाय। याद्वारे पोलिसांनी ग्रामस्थांच्या सहकार्याने चोरट्यांना जेरबंद केलाय। दोघे संशयित चोरटे उत्तर प्रदेशमधील आझमगड येथील आहेत। वैभववाडीच्या आठवडा बाजाराची संधी साधून दोघे संशयित चोरटे शहरातील प्रथमेश मोबाईल शॉपीमध्ये मोबाईल खरेदी करण्याच्या बहाण्याने आले। दुकानदारानं मोबाईल काउंटरवर ठेवले। या दरम्यान एकानं बोलण्यात गुंतवून ठेवलं। त्याचवेळी दुसऱ्यानं 13,000 रुपये किमतीचा मोबाईल पिशवीत टाकून पैसे आणायला जातो असं सांगून तिथून पळ काढला। काही वेळानंतर दुकानातील कर्मचाऱ्याच्या हा प्रकार लक्षात आला। त्यानं आपल्या मालकाला याबाबत सांगितलं। त्यानं सीसीटीव्ही फुटेज तपासलं तर मोबाईल लंपास केल्याचं दिसून आलं। त्याने हे व्हिडिओ सर्वत्र पाठवून संबंधित व्यक्ती कुठे आढळल्यास संपर्क करण्याचं आवाहन केलं। तसेच पोलीस ठाण्यात येऊन त्याची माहिती दिली। पोलिसांनी त्याप्रमाणे फिल्डिंग लावली। अखेर शहरातील प्रभाग क्रमांक 1 मध्ये नगरसेवक रोहन रावराणे यांच्या नजरेत ते दोघे आढळून आले। त्यांनी पोलिसांना हे सांगितलं। त्यानंतर चोरट्यांना जेरबंद केलं। दिवसाढवळ्या झालेल्या चोरीच्या घटनेनं तालुक्यात खळबळ उडाली आहे। संशयित चोरटे हे सध्या वैभववाडीत राहत होते, तत्पूर्वी कणकवलीत होते। त्यांचा तेथील चोरी प्रकारांमध्ये सहभाग आहे का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण सात लाईनचं मोबाईल ॲप। ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध। नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। कोकण हे निसर्गरम्य ठिकाण असून या ठिकाणी पर्यटनाला मोठा वाव आहे। भारतातील पहिली पाणबुडी ही या ठिकाणी दीपक केसरकर यांच्या प्रयत्नातून आणणार आहोत। या कोकणात या सिंधुदुर्गात येणारा पर्यटक कशा प्रकारे आकृष्ट होईल यासाठी सोयी सुविधा देणं, इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं यामध्ये सरकार पूर्णपणे सहभाग घेईल अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वेंगुर्ला इथं झुलत्या पुलाच्या उद्घाटनाप्रसंगी व्यक्त केली। वेंगुर्ला येथील नवाबाग समुद्र किनाऱ्यावरील झुलता पूल आणि वेंगुर्ला शहर नळपाणी पुरवठा योजना टप्पा क्रमांक 2 निशाण धरणाची उंची 2.5 मीटरनं वाढवणं या कामाचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं। यावेळी उद्योग मंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर, पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल, अधीक्षक अभियंता छाया नाईक, कार्यकारी अभियंता अनामिका चव्हाण जाधव, उपविभागीय अभियंता संजय दहिफळे, माजी नगराध्यक्ष दिलीप किरप, बाळासाहेबांची शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, उभादांडा सरपंच निलेश चमणकर, उमेश शेरम यांच्यासह मान्यवर पदाधिकारी नागरिक उपस्थित होते। यावेळी माझा वेंगुर्ला तर्फे घेण्यात येणाऱ्या पतंग महोत्सवाचं उद्घाटनही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं। प्रयत्नातून आज एक जेटीचं उद्घाटन झालंय, पाणी पुरवठा योजनेचं उद्घाटन झालंय। एक भारतातली पहिली सबमरीन जी पाणबुडी ती या ठिकाणी आपण आणणार आहोत। याचा उद्देश एवढाच आहे की आपल्याकडे पर्यटनाला खूप वाव आहे आणि खरं म्हणजे कोकण हे निसर्गरम्य ठिकाण आहे
त्यामुळे सरकारच्या वतीने या कोकणामध्ये सिंधुदुर्गामध्ये पर्यटनाला चालना देण्याचं काम सरकार करेल. त्या ठिकाणी जे जे काही पोटेन्शियल आहे ते पोटेन्शियल लक्षात घेऊन या ठिकाणी पर्यटक या सिंधुदुर्गात कोकणामध्ये आकृष्ट कसा होईल यासाठी सोयीसुविधा देणं, इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं यासाठी सरकार पूर्णपणे या मध्ये सहभाग घेईल आणि पूर्ण प्रयत्न करेल. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण सात लाईनचं मोबाईल ॲप. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. शिक्षकांच्या प्रश्नांना न्याय मिळण्यासाठी निर्माण केलेल्या चळवळीचं रूपांतर शिक्षक समितीमध्ये झालं. शिक्षक, विद्यार्थी आणि समाजातील लोकांना न्याय मिळवण्यासाठी गेली 61 वर्ष समितीचं काम सुरू आहे. 2005 नंतर सेवेत आलेल्या लोकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, राजकीय ताकद उभी करू, समितीच्या प्रतिनिधीला विधान परिषदेवर काम करण्याची संधी मिळावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या राज्य महाअधिवेशनात राज्याध्यक्ष उदय शिंदे यांनी केली. या अधिवेशनाला राज्यभरातून शिक्षकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचं 17वं त्रैवार्षिक राज्य महाअधिवेशनाचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं झालं. यावेळी व्यासपीठावर उद्योगमंत्री उदय सामंत, स्वागताध्यक्ष तथा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, माजी आमदार राजन तेली, ब्रिगेडियर सुधीर सावंत, राज्याध्यक्ष उदय शिंदे, राज्य सरचिटणीस विजय कोंबे, राज्य उपाध्यक्ष राजन कोरगावकर आदींसह जिल्हास्तरीय पदाधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उद्योग मंत्री उदय सामंत यांचं स्वागत आणि सत्कार मंत्री दीपक केसरकर यांनी केलं. यानंतर शिक्षक समितीचा बुलंद आवाज आणि शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी सतत लढणारे राज्याध्यक्ष उदय शिंदे, माजी राज्याध्यक्ष तथा शिक्षक नेते काळोजी बोरसे पाटील यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते आबा शिंपी यांच्या स्वराज्याचा दीपस्तंभ आणि संदीप मखदूम यांच्या लोकराजा छत्रपती शाहू महाराज या 2 पुस्तकांचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या नूतन पदाधिकारी यांची घोषणा आणि मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यात शिक्षक नेते म्हणून उदय शिंदे 2023 ते 2026 या कालावधीसाठी समितीचे राज्याध्यक्ष म्हणून वर्धा जिल्ह्यातील विजय कोंबे तर राज्य सरचिटणीसपदी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे राजन कोरगावकर यांची निवड करण्यात आली.
खरं तर या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे काल या ठिकाणी भव्य अशी शिक्षण परिषद आपण आयोजित केली आणि या शिक्षण परिषदेच्या माध्यमातून कालचं शिक्षण, आजचं शिक्षण आणि उद्याच्या बदलत्या काळातलं शिक्षण या संदर्भानं प्रमुख विचारवंतांचं मार्गदर्शन आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी लाभलं आणि त्याचा लाभ हजारो आमच्या शिक्षक बांधवांनी काल त्या ठिकाणी याच ठिकाणी घेतला. अत्यंत प्रेरणादायी असं मार्गदर्शन चर्चासत्र आपण काल या ठिकाणी आयोजित केलं. आज खुलं अधिवेशन होत असताना खरं तर संघटन आणि शिक्षकांचे प्रश्न याला कुठेतरी निश्चितपणानं न्याय मिळाला पाहिजे. गेल्या काही वर्षांमध्ये जे प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत त्या प्रश्नांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका या अधिवेशनाच्या निमित्तानं निश्चितपणानं आपली सगळ्यांची आहे. पण तत्पूर्वी साहेब अवघ्या काही मिनिटांमध्ये मी आमच्या शिक्षक समितीविषयी थोडंसं बोलणार आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती कैलासवासी भावा शिंपी यांनी पुणे या ठिकाणी 22 जुलै 1962 शिक्षकांच्या ड्युटी पेच्या प्रश्नाच्या संदर्भानं जो प्रश्न निर्माण झाला त्या प्रश्नाला न्याय मिळवून देण्याच्या भूमिकेतून एक चळवळ उभी केली आणि ती चळवळीचं रूपांतर पुढे शिक्षक समितीमध्ये झालं. आज शिक्षक समितीचा अवघ्या महाराष्ट्रामध्ये वटवृक्ष झालेला आम्हाला बघायला मिळतोय. चांद्यापासून बांध्यापर्यंत आमचा जो महाराष्ट्र आम्ही म्हणतो या महाराष्ट्रामध्ये शिक्षक समिती एवढी प्रबळ संघटना, शिक्षक समिती एवढी शक्तिशाली संघटना या महाराष्ट्रामध्ये दुसरी कुठलीही नाही. त्याचा निश्चितपणाने आम्हाला खूप अभिमान आहे. त्यासाठी आमचे हे सगळे कार्यकर्ते, आमचे हे सगळे नेते अत्यंत विश्वासानं लोकांच्या पुढे जातात आणि त्यामुळे आम्हाला या राज्यामध्ये प्रचंड असं यश मिळालेलं आहे. न्यायाची चाड आणि अन्यायाची चीड, त्याग आणि सेवा ही बिरुदं घेऊन गेली 61 वर्ष या महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही शिक्षक समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतोय. शिक्षणाला न्याय मिळाला पाहिजे, शिक्षकांच्या प्रश्नांना न्याय मिळाला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्या माध्यमातून निर्माण होणाऱ्या समाजाच्या प्रश्नांनाही न्याय मिळाला पाहिजे. अशा प्रकारची भूमिका आम्ही गेल्या 61 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये घेतलेली आहे. आज तालुक्यापासून राज्यापर्यंत सर्व ठिकाणी अगदी महाराष्ट्रातल्या 350 पेक्षा जास्त असणाऱ्या तालुक्यांमध्ये आमची संघटना त्या ठिकाणी कार्यरत आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं कार्यरत आहे. दर 3 वर्षांनी खरं तर आम्ही आमच्या संघटनेचं अधिवेशन घेतो. इतर संघटना साहेब महाराष्ट्रामध्ये खूप आहेत, त्यांच्याबद्दल मी फारसं काही बोलणार नाही. पण अनेक संघटना वर्षाला 6 महिन्याला परिषद, परिसंवाद आणि अधिवेशनाच्या निमित्तानं लोकांना एकत्र करण्याचा प्रयत्न करतायत. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती अशी एकमेव संघटना आहे की ती 3 वर्षातच एकदा अधिवेशन घेते आणि वर्षभरामध्ये विभाग स्तरावर शिक्षण परिषद घेऊन त्या ठिकाणी त्या शैक्षणिक समस्यांच्या संदर्भानं चिंतन मनन करत असते. आज महाराष्ट्राचा विचार जर केला तर 2.25-2 लाखापेक्षा जास्त सभासद असलेली ही आमची महाराष्ट्र राज्य शिक्षक समिती ही संघटना आहे. अनेक कामं आपण या चळवळीच्या माध्यमातून केलेले. 1977ला जो 54 दिवसाचा संप झाला आणि ज्या संपानं या महाराष्ट्रातल्या शिक्षकांना बरंच काही दिलं, त्या संपामध्ये 54 दिवस लढणारी महाराष्ट्रातली एकमेव संघटना कोणती असेल तर ती शिक्षक समिती ही संघटना आहे. आणि म्हणून आम्हाला या आमच्या चळवळीचा निश्चितपणानं अभिमान वाटतो. आम्ही चळवळीच्या माध्यमातून काम करत असताना केवळ प्रश्नच मांडतो अशातला भाग नाही, तर गुणवत्तेला सुद्धा तेवढ्याच पद्धतीने आम्ही प्राधान्य देत असतो. आणि हे गुणवत्तेला प्राधान्य देण्याकरता आम्ही विभाग स्तरावर राज्यातल्या 6 विभागामध्ये ठिकठिकाणी शिक्षण परिषदा आयोजित करून त्या ठिकाणी आम्ही गुणवत्तेच्या संदर्भानं चर्चा घडवत असतो. सामाजिक कार्यातही आमचा साहेब या संघटनेचा खूप मोठा वाटा आहे. मधल्या कोरोनाच्या काळामध्ये एकच उदाहरण सांगेन, या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच आमच्या प्राथमिक शिक्षक समितीच्या शिक्षकांनी वर्गणी काढून देणगी रूपाने पैसे गोळा करून जवळपास 44 लाख रुपयाचा ऑक्सिजन प्लांट शासनाला सुपूर्द केला. एवढं मोठं काम या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकट्या झालं. उर्वरित महाराष्ट्रामध्ये करोडो रुपयाचं योगदान आमच्या शिक्षक समितीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी दिलं. सामाजिक कार्यामध्ये सुद्धा कुठं आम्ही कमी नाही. रक्तदान असेल, पूरग्रस्त लोकांना मदतीचं काम असेल, त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणानं धावून जातो. आजपर्यंत आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाशी सामंत साहेब बांधिलकी थोडीशी ठेवलेली नाही. मी आता तेली साहेबांना म्हटलं, पण थोडासा आम्ही आता विचार करायला लागलोय की काहीतरी करायला पाहिजे. आता 2-1 लाख आमचे सभासद आहेत आणि आमचे शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत आणि मी जावलीतलाही सामंत साहेब बरं का.
तर आणि निश्चितपणानं थोडंसं कुठेतरी आम्हाला काय फार राजकीय फायदा वगैरे काही नाही, मी ते थोडासा एक मुद्दा पुढे मांडणार आहे, पण निश्चितपणानं अजूनपर्यंत तरी आम्ही अराजकीय म्हणून राहिलोय, पण या पुढच्या काळामध्ये मित्रांनो आपल्याला सगळ्यांना निश्चितपणानं विचार करावाच लागेल आणि तो आपण उद्याच्या काळामध्ये करूया. महाराष्ट्रातल्या शिक्षकांना एकत्र करून त्यांना स्वाभिमानानं जगण्याचं, स्वाभिमानानं राहण्याचं जे आपण काम केलेलं आहे शिक्षक समितीच्या माध्यमातून, ते निश्चितपणानं अत्यंत प्रभावी असं काम आहे. दरवर्षी आम्ही सभासद नोंदणी करतो. राज्यामध्ये संघटन आम्ही का करतो, शिक्षकांची कामं बघतो, पण साहेब त्याचबरोबर राज्यातल्या जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर असलेल्या पतसंस्था असतील, अनेक शिक्षक बँका असतील, या आज शिक्षक समितीच्या ताब्यामधल्या संस्था आहेत आणि त्यामध्ये आम्ही सहकारामध्ये अत्यंत उत्तम पद्धतीनं काम करत असतो. आणि अशा पद्धतीनं आणि ही संघटना 1962 ला स्थापन झाली, त्यावेळी सुद्धा धर्मादाय आयुक्ताकडे नोंदणी झालेली होती आणि 2020 ला कामगार आयुक्त कार्यालयाकडेही त्यांनी साहेब आम्ही याची मान्यता घेतलेली आहे, नोंदणी करून घेतलेली आहे. म्हणजे कायदेशीरदृष्ट्या या राज्यामध्ये प्रबळ असणारी संघटना, शक्तिशाली असणारी संघटना ही निश्चितपणानं शिक्षक समिती आहे, एवढं मी आपल्याला या निमित्तानं आवर्जून सांगेन. यापेक्षा अधिक शिक्षक समितीच्या माध्यमातून निश्चितपणानं त्या ठिकाणी आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतोय. या निमित्तानं खरं तर अनेक प्रश्न आपण शासन दरबारी सातत्यानं मांडतो. मी सुरुवातीलाच आदरणीय केसरकर साहेब असतील, मुख्यमंत्री महोदय असतील, सामंत साहेबांचं मनापासून आभार मानणार आहे की आम्ही सातत्यानं तुमच्याकडे काही प्रश्न मांडले आणि आमच्या व्यासपीठाच्या अगोदरच तुम्ही घोषणा त्या ठिकाणी करून टाकल्या. केसरकर साहेब, आमच्या व्यासपीठावर केलं असतं तर जरा बरं झाले असतं. शिक्षण सेवकांच्या मानधनामध्ये केलेली वाढ आणि स्वयंपाकींच्या मानधनामध्ये केलेली वाढ ही निश्चितपणानं अत्यंत अभिनंदनीय निर्णय आहे आणि त्यामुळे आपल्या सर्वांच्या वतीनं सर्व मंत्री महोदयांचं, मुख्यमंत्री महोदयांचं या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार मानतो. हे सगळं करत असताना साहेब आमचे बरेच प्रश्न तसे शिल्लकही आहेत. त्या प्रश्नाच्या संदर्भानं निश्चितपणानं विचार व्हावा अशी महाराष्ट्रातल्या तमाम शिक्षक बंधू भगिनींची अपेक्षा आहे. आणि ही अपेक्षा व्यक्त करत असताना आमचा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे की ज्या प्रश्नाला तुम्ही साहेब न्याय द्यावाच अशी आमची अपेक्षा आहे, तो म्हणजे 2005 नंतर सेवेत आलेल्या लोकांना जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण त्या ठिकाणी निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्रातला हा आमचा शिक्षक समाज निश्चितपणानं तुम्ही आमच्यासाठी जर हा निर्णय केला तर आयुष्यभर किंबहुना सातत्यानं 24 तास तुमच्या पाठीमागे राजकीय ताकद सुद्धा उभी करण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करेल. त्यामध्ये तिळमात्र शंका असणार नाही आणि तो निर्णय आपणच घेऊ शकाल ही महाराष्ट्रातल्या तमाम आमच्या कर्मचारी शिक्षक बंधू भगिनींची भावना आहे आणि त्या संदर्भानं आपण त्या ठिकाणी निर्णय घ्यावा अशी विनंती या निमित्तानं आपणाला करतो. साहेब, मधल्या काळामध्ये मुख्यालयी राहण्याच्या संदर्भानं आम्हाला निश्चितपणानं शासन निर्णय आहे, पण अलीकडच्या काळामध्ये 10-20 किलोमीटरवरनं आम्ही निश्चितपणानं आमच्या शाळेत सामंत साहेब जाऊ शकतो आणि मग मुख्यालयी राहत नाही म्हणून गरभाडे भत्ता बंद करायचा असा काही ठिकाणी निर्णय घेण्यात आला. अत्यंत दुर्दैवी निर्णय. मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की साहेब याच्यामध्ये लक्ष घालून आमचा जो घरभाडे भत्ता काही ठिकाणी बंद करण्याचा प्रयत्न होतोय, किंबहुना मुख्यालयी राहण्याची जी अट आहे ती अटच रद्द करून टाका अशा प्रकारची विनंती या निमित्तानं मी आपणाला निश्चितपणानं करणार आहे. साहेब, आमच्या बदल्या होत आहेत, ऑनलाईन बदल्या होत आहेत, खूप चांगली पद्धत आहे. जिल्हा अंतर्गत बदल्या होत आहेत, आंतरजिल्हा बदल्या होत आहेत, पण आता आमचे दोन्ही मंत्री महोदय केसरकर साहेब आहेत, सामंत साहेब आहेत. विशेषतः आंतरजिल्हा बदलीचा मोठा गंभीर प्रश्न बनलेला आहे. विशेषतः या कोकणपट्ट्यामधून बदली होऊन जाणारे 4-4 वर्ष झालं त्यांच्या ऑर्डर झालेत बदलीच्या साहेब, पण त्यांना कार्यमुक्त केलं गेलेलं नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की या प्रक्रियेमध्ये जे आहेत, आंतरजिल्हा बदलीमध्ये आहेत, त्या सर्वांना लवकरात लवकर कार्यमुक्त करण्याच्या संदर्भानं आदेशित निर्गमित आपण करावेत. तशा प्रकारच्या सूचना ग्रामविकास विभागाला कराव्यात आणि जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेमध्ये ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटीही दूर करण्याच्या संदर्भानं त्या ठिकाणी निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. आमच्याकडे वस्ती शाळा शिक्षक आहेत, 15-15, 20-20 वर्ष त्या ठिकाणी सेवा करतायत, पण सेवा झाल्यानंतर त्यांना पेन्शन मिळत नाही, त्यांना इतर लाभ मिळत नाहीत. आणि म्हणून आमची एक प्रामाणिक मागणी आहे की या वस्ती शाळा शिक्षकांना जर सर्व प्रकारचे लाभ मिळायचे असतील तर त्यांची मूळ सेवा त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात यावी आणि त्याप्रमाणे त्यांची सेवा धरून त्यांना पुढचे लाभ देण्यात यावे अशा प्रकारची आमची निश्चितपणानं विनंती आहे. साहेब, रिक्त पदांचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपशिक्षकांची, केंद्र प्रमुख असतील, विस्तार अधिकारी असतील,
ही सगळी पदं बऱ्याच प्रमाणामध्ये रिक्त आहेत. ही रिक्त पदं 100% जर भरली तर बऱ्याच प्रमाणामध्ये प्रश्न निश्चितपणानं कमी होतील. त्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी विचार करावा अशी आपणाला विनंती आहे. साहेब, नगरपालिका आणि महानगरपालिकेचा खूप गंभीर प्रश्न आहे. तुम्ही त्यावेळी नगर विकास मंत्री असताना मी आपल्याला भेटायला आलो होतो घरी दर्यात, आणि त्यावेळी तुम्ही मला सांगितलं होतं की नगर विकासाच्या संदर्भाने एक साहेब बैठक, तुम्ही म्हटलं होतं की एक बैठक लावून प्रश्न सोडवू. सगळ्यात त्यांचा अनुदानाचा प्रश्न, पगाराच्या अनुदानाचा प्रश्न आहे, आणि आमची मागणी आहे की त्यांचं वेतनाचं अनुदान 100% त्यांना आपल्याकडून थेट मिळावं. जे नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या टक्केवारी, त्यांनी तुमच्या टक्केवारी जी अडकते, 2-2, 3-3 महिने पगारच होत नाहीत, तर जी समस्या निर्माण होते, थेट जर तुमच्याकडून जिल्हा परिषदेसारखं त्यांना अनुदान गेलं तर निश्चितपणानं आमचे शिक्षक खूप समाधानी होतील. आणि जे जिल्हा परिषदेमध्ये कायदे आहेत, केंद्र प्रमुखांची पदं असतील किंवा इतर पदं असतील, ती सुद्धा पदं नगरपालिकेमध्ये निर्माण झाली पाहिजेत आणि तिथल्याही शिक्षकांना बढतीचा लाभ मिळाला पाहिजे. अशाही प्रकारची आमची त्या ठिकाणी निश्चितपणानं मागणी आहे. साहेब, गेल्या अनेक वर्षाची MSCITची आमची मागणी आहे. 2007 पर्यंत आम्हाला तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांनी MSCIT करण्यासाठी मुदतवाढ दिलेली होती. दरम्यानच्या काळामध्ये आमची काही लोक राहिली, पण आज अखेर महाराष्ट्रातली 99% आमच्या शिक्षक बंधू भगिनी MSCITचं प्रशिक्षण पूर्ण करून घेतलेले आहेत. पण 2007 पर्यंत मुदतवाढ असल्यामुळं आम्ही रिटायर झाल्यानंतर तदनंतर पुढच्या सगळ्या वर्षांची आमच्याकडून वसुली केली जाते. कृपा करून ती वसुली थांबवून MSCITला एकदा फक्त आम्हाला मुदतवाढ द्या, तदनंतर आम्हाला मुदतवाढ नाही दिली तरी चालेल, पण हा प्रश्न निश्चितपणानं निकाली काढण्याची विनंती साहेब आपल्याला निश्चितपणानं त्या ठिकाणी आहे. आज तुम्ही गुणवत्ता वाढवली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत असतो. कोणी MPhil होत आहे, कोणी PhD होत आहे, कोणी MAd होत आहे, कोणी B.Ed होत आहे, कोणी पोस्ट ग्रॅज्युएट होत आहे. तर साहेब, एवढं सगळं आम्ही गुणवत्ता धारण करून सुद्धा, पदव्या घेऊन सुद्धा आम्हाला मात्र गट शिक्षण अधिकारी उपशिक्षणाच्या परीक्षेला बसता येत नाही. कुठेतरी याच्यामध्ये निश्चितपणानं न्याय मिळाला पाहिजे. जर खुल्या वर्गातनं त्या जागा भरल्या जात असतील तर आम्हाला सुद्धा त्याच्यामध्ये ग्राह्य धरून त्या ठिकाणी आम्हाला संधी देण्याचा प्रयत्न त्या निमित्तानं त्या ठिकाणी व्हायला पाहिजे, अशी साहेब आमची मागणी आहे. 7व्या वेतन आयोगामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटींच्या संदर्भानं बक्षी समितीचा खंड 2 साहेब प्रकाशित झाला, पण शिक्षक सोडून बाकी सगळ्या वर्गांना तर थोडाफार काही मिळाले, पण शिक्षक वर्गाला काही मिळालेलं नाही. आणि सगळ्यात मोठी त्रुटी आदरणीय केसरकर साहेबांच्या बी निदर्शनास आलेली असावी, पण एकाच तारखेला लागलेला आमचा पदवीधर शिक्षक आणि उपशिक्षक, खरं तर पदवीधर शिक्षकाला वेतन जास्त पाहिजे, आमच्या उपशिक्षकाला पदवीधरपेक्षा वेतन जास्त मिळते, एकाच तारखेला लागल्या. ही फार मोठी त्रुटी आहे. तर ती त्रुटी कुठं साहेब, शाळेमध्ये येणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना गणवेश 100% विद्यार्थ्यांना मिळाला पाहिजे, ही आमची खरं तर मागणी आहे. काही मुलींना 100% आम्ही देतो, काही मुलांना देतो, पण छोटीशी काही 10-20% मुलं आमची त्याच्यापासून वंचित राहत आहेत. आणि ती वंचित राहिलेली मुलं शाळेमध्ये त्यांच्यामध्ये वेगळं विभाजन दिसतंय. त्या सगळ्या मुलांना निश्चितपणानं त्या ठिकाणी 100% गणवेश मिळाला पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. त्यासाठी तरतूद व्हावी अशी विनंती आमची आपणाला निश्चितपणानं आहे. कमी पटसंख्येच्या शाळा आता स्वयंसेवक, सेवानिवृत्त स्वयंसेवक साहेब नेमायची आदेश निघालेत. आमची विनंती आहे की D.Ed झालेले किंवा त्याला पात्र असणारे अनेक आमचे बांधव त्या ठिकाणी निश्चितपणानं आहेत, त्यांची त्या ठिकाणी नियुक्ती करावी आणि हा सेवानिवृत्तीनंतर सुद्धा त्यांना कामाला लावण्याचा जो प्रकार आहे त्याच्याबद्दल निश्चितपणानं निर्णय व्हावा अशी विनंती आहे. साहेब, नगरपालिका महानगरपालिकेच्या हद्दी अलीकडच्या काळामध्ये वाढत आहेत आणि ह्या हद्दी वाढत असताना ती गावं महानगरपालिकेमध्ये जात आहेत, त्या गावच्या शाळा महानगरपालिका नगरपालिकेमध्ये जात आहेत, पण त्या शाळेतले शिक्षक मात्र तिकडे वर्ग केले जात नाहीत. अशी काही राज्यामध्ये उदाहरणं आहेत. तर जर शाळा वर्ग केल्या जात असतील तर तिथले सगळे शिक्षकही त्यामध्ये वर्ग केले गेले पाहिजेत. त्यासाठी आपण निश्चितपणानं लक्ष द्यावं. नगरपालिका महानगरपालिकेच्या प्रश्नाच्या अनुषंगानं निर्णय घेणे का मी नगर विकास विभागामार्फत एखादा कक्ष जर स्वतंत्र निश्चितपणानं निर्माण झाला तर अत्यंत चांगली गोष्ट त्या ठिकाणी निश्चितपणानं होईल. कॅशलेसच्या संदर्भाने आम्हाला निश्चितपणानं न्याय मिळाला पाहिजे. अजून आम्हाला ती योजना लागू झालेली नाही. असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी आमचे आहेत. या प्रश्नांच्या अनुषंगाने अजूनही प्रश्न आहेत, पण या प्रश्नांच्या अनुषंगाने मी आपल्याला एकच विनंती करेन, साहेब तुम्ही खूप बिझी आहात, केसरकर साहेबही खूप बिझी आहेत, आम्ही त्यांच्याकडे बरेच वेळा भेटलो तरी त्यांनी आम्हाला वेळ दिला, पण एकदा या सगळ्या प्रश्नांच्या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या शिष्टमंडळाची एक बैठक आयोजित करावी आणि त्यामध्ये या प्रश्नांचा निर्णय करणे आपण आम्हाला प्रयत्न करावेत अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो. आणि एक छोटी आणि एक मोठी मागणी जाता साहेब शेवटी मागणार आहे, ती म्हणजे आम्हाला
खरं तर आपल्या अधिवेशनासाठी केसरकर साहेब तुम्ही खूप प्रयत्न करून आम्हाला 2.5 दिवसाची रजा मंजूर केली आहे ना. आम्हाला जे पत्र आलं साहेब ते 2.5 दिवसाची केली. आता मुख्यमंत्री महोदय आहेत, सामंत साहेब आहेत, आम्ही तर खरं 5 दिवसाची मागितली होती, कारण गोंदिया गडचिरोलीतनं लोक आमची इथपर्यंत येत आहेत. आमची विनंती आज एवढीच आहे की आज तुम्ही या व्यासपीठावरनं किमान आमची 3 दिवसाची रजा तेवढी मंजूर करावी आणि मला मान्यता द्यावी एवढी विनंती या निमित्तानं आहे. ती विनंती आपण स्वीकारायला अशी विनंती करतो. आणि शिंदे साहेब तुम्हाला आणि सगळ्यांना एक आणखीन विनंती आहे. यापूर्वी महाराष्ट्रातल्या एका शिक्षक संघटनेच्या नेतृत्वाला सामंत साहेब विधान परिषदेवर काम करण्याची संधी मिळालेली होती. आमची सुद्धा शिंदे साहेब अशी मागणी आहे की केसरकर साहेब महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या एका प्रतिनिधीला उद्याच्या काळामध्ये शिंदे साहेब तुमच्या मार्फत विधान परिषदेवर काम करण्याची संधी मिळावी, म्हणजे आम्हाला सातत्यानं हे प्रश्न घेऊन तुमच्यापर्यंत यावं लागणार नाही, काही अंश आम्ही सोडवू एवढी विनंती आपणाला या निमित्तानं करतो. आपण सर्वजण माननीय मुख्यमंत्री महोदय, आदरणीय केसरकर साहेब, आदरणीय सामंत साहेब, आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि खरं तर आमच्या मनामध्ये एवढी ऊर्जा निर्माण केली, आमच्या मनामध्ये एवढी प्रेरणा निर्माण झाली की आम्ही केसरकर साहेब परवापर्यंत म्हणत होतो काहीतरी गडबड दिसती, पण तुम्ही सगळे आलात. पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं या ठिकाणी आपलं मनापासून हार्दिक स्वागत करतो, आपलं मनपूर्वक आभारही मानतो आणि या ठिकाणी थांबतो. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. नमस्कार. परवाच वसई दोडामार्ग नगरपंचायतचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण आणि त्यांच्या टीमने या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचं जे दोडामार्गमध्ये उपविभागीय कार्यालय आहे त्याच्यावर जोरदार धडक दिली होती. आणि जोपर्यंत दोडामार्ग शहरातील रस्त्यांचं नूतनीकरण होत नाही, राज्यमार्गाचं नूतनीकरण होत नाही, तोपर्यंत आपण दोडामार्ग उपविभागीय बांधकाम कार्यालयातून हटणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतलेला होता. आणि या आंदोलनाची थेट राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दखल घेतली होती. आणि कालपासून या रस्त्याचं काम सुरू होईल असं लगेच आश्वासन या ठिकाणी या संपूर्ण नगरपंचायतचे नगराध्यक्ष पदाधिकाऱ्यांनी दिलेलं होतं. आपण पाहू शकतो काल या ठिकाणी खडी टाकण्यात आली आणि आज प्रत्यक्ष ज्याप्रमाणे बांधकाम मंत्र्यांनी आदेश दिले त्याप्रमाणे दोडामार्ग शहरातील रस्ते जे आहेत, राज्यमार्ग जो महत्त्वाचा आहे, दोडामार्ग बांधा आणि गोव्याच्या दिशेने जाणारा, याचं खड्डे बुजवण्याचं नूतनीकरणाचं काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे दोडामार्ग शहर जे आहे ते या ठिकाणी खड्डेमुक्तीकडे कुठेतरी वाटचाल करते असं म्हटल्यास ते चुकीचं ठरणार नाही. जो नगरपंचायतच्या प्रशासनाने पदाधिकाऱ्यांनी महत्त्वाचं म्हणजे बांधकाम विभागाला दणका दिलेला होता आणि गेली अनेक वर्ष मंजूर असणारा रस्ता या ठिकाणी काम सुरू होत नाही, या अनुषंगाने जाब विचारलेला होता. बांधकाम विभाग सुरुवातीला या सर्व नगरपंचायतचे पदाधिकारी आहेत, नगराध्यक्ष आहेत, यांना जुमानत नव्हतं. मात्र थेट नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी त्यानंतर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री
रवींद्र चव्हाण यांच्याशी संवाद साधला, संपर्क साधला आणि त्यानंतर त्यांनी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना हा जो रस्ता आहे तो 8 दिवसात पूर्ण करा, राज्यमार्ग खड्डेमुक्त झाला पाहिजे असा कडक सूचना दिलेल्या होत्या, आदेश दिलेले होते आणि त्याची अंमलबजावणी होताना आज गुरुवारी आपल्याला दिसते. त्यामुळे जे नागरिक गेली 2 वर्ष या खड्ड्यातून वाटचाल करत होते त्यांना कुठेतरी आता या खड्डेमुक्तीतून प्रवास करता येणार आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये, शहरवासियांमध्ये हे एक समाधानाचं वातावरण असेल आणि निश्चित ही शहरवासियांसाठी दोडामार्ग शहराच्या विकासासाठी एक महत्त्वाची बाब मानायला हरकत नाही. दोडामार्ग शहरातील हा राज्यमार्ग प्रमुख आणि शहरात सगळ्यात जास्त लोकवस्ती आहे आणि याच खड्ड्यातून नागरिकांना दररोज या ठिकाणी रहदारी करावी लागत होती आणि आज प्रत्यक्ष या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे. आपण पाहू शकतो जे प्रवासी नागरिक या ठिकाणी प्रवास करतात ते ठिकाणी आवर्जून सांगतात की जे काम केलं जातं ते या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम व्हावं. नागरिकांची सुद्धा तीच मागणी आहे. त्यामुळे हे जे काम होतं आहे ते दर्जेदार काम झालं पाहिजे. बांधकाम विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित पाहिजे होते, मात्र या ठिकाणी बांधकाम विभागाचे अधिकारी आपल्याला जे आहेत त्यांनी लक्ष ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. आणि दोडामार्ग शहरातील राज्यमार्ग कुठेतरी आज खड्डेमुक्ती होताना दिसत आहे. निश्चित शहरवासियांसाठी ही जमेची बात म्हणावं लागेल. ज्या पद्धतीने नगरपंचायतचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण, नितीन मळालीकर त्यांच्या टीमने बांधकाम विभागाला दणका दिला, पालकमंत्री आणि बांधकाम मंत्री यांनी जी दखल घेतली आणि आदेश दिला आणि त्याची आदेशाची अंमलबजावणी या ठिकाणी होताना दिसते. निश्चित दोडामार्ग शहरवासियांसाठी ही अतिशय जमेची बाब आहे. कोकण साठी संदीप देसाई, दोडामार्ग. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. महाराष्ट्रामध्ये नामांकित असलेल्या SS मोबाईल शॉपीमध्ये नियमित सर्व कंपनीच्या दर्जेदार मोबाईल उपलब्ध असतात. आता SS मोबाईलनं शुक्रवारी सॅमसंग S23चं ग्रँड लॉन्चिंग होणार आहे. कणकवली तहसीलदार RJ पवार यांच्या हस्ते कणकवली DP रोड जवळील SS मोबाईलमध्ये याचं आयोजन केलंय. याच SS मोबाईलमध्ये इतर देखील दर्जेदार कंपनीच्या मोबाईल खरेदीसाठी 0% डाऊन पेमेंट आणि कमीत कमी MI वर हे फोन ग्राहकांना उपलब्ध करून दिले. त्यामुळे हे ग्रँड लॉन्चिंग मोठ्या दिमाखात होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये SS मोबाईलच्या शॉपमध्ये उद्या सॅमसंग गॅलेक्सी S23चं ग्रँड ओपनिंग होणार आहे आणि ह्या ओपनिंगसाठी खास विशेष नियोजन ह्या SS मोबाईलच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. कणकवलीकर साक्षीदार असणार आहेत या ग्रँड ओपनिंगसाठी. ह्या ग्रँड ओपनिंगसाठी आपण देखील सर्व उपस्थित राहावं असं त्यांच्या पद्धतीने सांगण्यात येत आहे. त्यामुळे कसं असेल हे ग्रँड ओपनिंग हे आज आपण पाहणार आहोत. त्यांच्या या सर्व स्टाफकडून जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने हे ग्रँड ओपनिंग असणार आहे. चला तर मग पाहूया या ग्रँड ओपनिंग संदर्भात या SS मोबाईलमध्ये. या ग्रँड ओपनिंगसाठी समस्त कणकवलीकर साक्षीदार असणार आहेत. या सॅमसंग SS मोबाईलच्या शॉपीमध्ये आपण आहोत आणि या शॉपीमधले त्यांचे जे मॅनेजर आहेत ते आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कसा असेल हा जो ग्रँड ओपनिंगचा जो उद्घाटन प्रसंग. काय सांगू इच्छिता, कसा असेल हा उद्घाटन? नमस्कार, SS मोबाईलमध्ये आपलं स्वागत आहे. SS मोबाईल ही भारतातली रिटेलमधली सगळ्यात मोठी 5वी नंबरची चेन आहे. आपल्याकडे आयफोन, सॅमसंग, विवो, ओप्पो पासून जवळपास सर्व मॉडेल आपल्याकडे अवेलेबल आहेत. 1000 पासून जवळपास 2 लाखापर्यंत प्राइस रेंजमध्ये आपल्याकडे मोबाईल अवेलेबल आहेत. तसेच आपल्याकडे 7-8 प्रकारचे फायनान्स अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये HDFC, बजाज, TVS,
झेस्ट मनी, क्रेडिट कार्ड EMI, डेबिट कार्ड EMI सगळं फायनान्स अवेलेबल आहेत. त्यासोबत SS मोबाईलमध्ये सगळ्यात मोठी ॲक्सेसरीजची चेन अवेलेबल आहे. ॲक्सेसरीजचे प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत. आमच्याकडे जवळपास 5 लाखापर्यंत संतुष्ट ग्राहक आहेत आणि सर्व्हिस देणे ही आमची मोठी जबाबदारी आपण ते पूर्ण करतोय. आमच्याकडून ग्राहक खूप खुश आहेत. आज आपल्याकडे जो उद्या कार्यक्रम आहे S23 सिरीजचा ग्रँड ओपनिंग, त्याच्याबद्दल तुम्हाला प्रणय माजगावकर आमचे मॅनेजर ते माहिती देतील. निश्चितच हे होते ह्या शॉपचे मॅनेजर होते. त्यांनी सांगितले आहे की 5 लाखपेक्षा जास्त ग्राहक आमचे समाधानी आहेत आणि ह्या सॅमसंगचं उद्याचं लॉन्चिंग होणार आहे आणि ह्या SS मोबाईलमध्ये आपण आहोत आणि याच्यामध्ये जे डेमो असतील किंवा त्यांचे जे वेगवेगळ्या नवीन व्हरायटी असतील, ज्या मोबाईलच्या असतील किंवा स्मार्ट वॉच असेल, ते आपण पाहतो आहोत की कशा पद्धतीने यांनी डिझायनिंग केलेलं आहे आणि त्यांचे जे लॉन्चिंग आहे हे कशा पद्धतीने सिंधुदुर्गामध्ये जो कुठला नवीन मोबाईल येईल किंवा जो महाराष्ट्रामध्ये नवीन लॉन्चिंग कुठला मोबाईल होईल तो ह्या SS मोबाईलमध्ये उपलब्धच असतो. आपण या संदर्भात उद्याच्या होणाऱ्या लॉन्चिंग संदर्भात त्यांचे जे दुसरे मॅनेजर आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कसं असेल या लॉन्चिंगचं. सॅमसंग गॅलेक्सी S23चं ग्रँड ओपनिंग होणार आहे. कसं असेल मोबाईल, काय सांगू? नमस्कार, मी प्रणय माजगावकर. इथे SS मोबाईल इथं मॅनेजर म्हणून मी कार्यरत आहे. ह्या मोबाईलची खासियत म्हणजे सॅमसंगने पहिल्यांदा 200 मेगापिक्सेलचा कॅमेरा असलेला फोन लॉन्च केला आहे आणि तो पण फ्लॅगशिप फोनमध्ये पहिल्यांदा 200 मेगापिक्सेल कॅमेरा असलेला फोन लॉन्च केला आहे. ह्याचं खासियत म्हणजे तुम्हाला दाखवतो. ह्यामध्ये कॅमेरामध्ये 200 मेगापिक्सेलचा जो कॅमेरा आहे तो तुम्हाला 100x झूममध्ये कार्यरत होतो. त्याच्यामुळे तुम्हाला फोटोग्राफी वगैरे करताना चांगला फोटो वगैरे कॅप्चर होतो. प्लस ह्यामध्ये तुम्हाला प्रोसेसर दिला आहे तो स्नॅपड्रॅगनचा 8 Gen 2 प्रोसेसर दिला आहे. तो तुम्हाला गेमिंगसाठी किंवा इतर काही गोष्टी असतील तुम्हाला त्यामध्ये चांगल्या प्रकारे यूज होईल. ग्राहकांनी हा फोन घ्यावा कारण का ह्याच्यामध्ये जो कॅमेरा दिला आहे त्याच्यासाठी कॅमेरा चांगला आहे, प्लस तुम्हाला डिस्प्ले क्वालिटी चांगली आहे, प्लस ह्याला कॉर्निंग गोरिल्ला ग्लास विक्टमची प्रोटेक्शन दिला आहे. त्यासोबत ह्याला तुम्हाला S पेन दिलं आहे. त्यामध्ये तुम्हाला इझिली तुम्हाला फोटो वगैरे काढायचे असेल तर तुम्ही सेल्फी वगैरे घेऊ शकता. प्लस ह्याला तुम्ही S पेनने नोटपॅड वगैरे तुम्ही काय असेल तर तुम्हाला यूज करता येतो. त्यासाठी फ्लॅगशिप फोनमध्ये ह्यामध्ये तुम्हाला यूज केला आहे. त्यामुळे ग्राहकांनी हा फोन घ्यावा. विशेष सवलत म्हणजे ह्या फोनला 58,999च्या सॅमसंग कंपनीने ऑफर दिलेल्या आहेत. त्यासोबत SSच्या ग्राहकांना इथे तुम्हाला सुवर्ण संधी आहे. त्यामध्ये तुम्हाला 2 वर्ष वॉरंटी SS ग्राहकांसाठी आहे. जर तुम्ही बघत असाल SSमध्ये तुम्ही फोन परचेस करत असाल तर तुम्हाला 2 वर्ष वॉरंटी भेटते आणि जवळपासच्या SSच्या तुम्ही कुठल्या पण ब्रँचमध्ये घेतला तर तुम्हाला 2 वर्ष वॉरंटी भेटेल. आताच आपण बघितलं उद्या कशा पद्धतीनं ग्रँड ओपनिंग ह्या सॅमसंग गॅलेक्सी S23चं होणार आहे आणि समस्त कणकवलीकर या ओपनिंगचे साक्षीदार असणार आहेत. या SS मोबाईलचे जे सर्वेसर्वा मानले जातात आणि ह्या सिंधुदुर्गातल्या ब्रांचमध्ये जे महत्त्वाचं योगदान ज्यांचं आहे ते आपल्यासोबत अक्षय उचले आहेत. उचले साहेब, काय सांगताय उद्या ह्या ओपनिंग संदर्भात आणि ह्या सॅमसंगच्या आपल्या ह्या SS मोबाईल संदर्भात? आपली पूर्ण जिल्ह्यामध्ये ह्या SS मोबाईलचं नाव आहे आणि उद्या ग्रँड ओपनिंग देखील ह्या सॅमसंग मोबाईलचं होत आहे, त्याबद्दल काय सांगू इच्छिता? नमस्कार, मी अक्षय उचले. SS मोबाईलच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये 6 शाखा आहेत. कणकवली, कुडाळ, मालवण, बांदा आणि सावंतवाडी. ते 4 पैकी कणकवलीत 2 शाखा आहेत. त्या 2 शाखांमध्ये आपलं उद्या S23 सिरीज जो सॅमसंगचा नवीन मॉडेल फ्लॅगशिप मोबाईल लॉन्च होतोय त्याचं आपलं ग्रँड लॉन्च इव्हेंट आहे. नवीन अपडेट्सबद्दल आमचे प्रतिनिधी सर्वांना सगळं ट्रेनिंग प्रोव्हाइड केलेलं असतं. तर प्रत्येक ग्राहकाला जास्तीत जास्त सॅटिस्फाईड आन्सर्स किंवा सर्व्हिस आमच्या प्रतिनिधीं थ्रू आम्ही प्रत्येक ग्राहकाला देण्याचा प्रयत्न करतो. महाराष्ट्रात आमचे जवळपास 5 लाखहून अधिक ग्राहक आहेत. त्यांना जास्तीत जास्त सर्व्हिस देणे आणि घेतलेल्या मोबाईलची पूर्णपणे त्यांना आफ्टर सेल सर्व्हिस देण्याचं सगळ्यात महत्त्वाचा आमचा उद्देश असतो. हो, नक्कीच. सॅमसंग फायनान्स सोबत बऱ्याच फायनान्स असे आहेत ज्यांच्यामध्ये डाऊन पेमेंट 0
म्हणजे 0 डाऊन पेमेंटवर आपण मोबाईल घेऊ शकतो. एवढंच नव्हे तर उद्या जो लॉन्च होणार आहे सॅमसंगचा S23 अल्ट्रा 200 मेगापिक्सेलचा कॅमेरा, त्याच्यामध्ये फक्त 5,200 रुपयाच्या नो कॉस्ट EMI ची ऑफर सुद्धा आपण लॉन्च केली आहे. त्यामध्ये आपल्याला डाऊन पेमेंट 0 करायचं आहे. आणि SS मोबाईल्स मध्ये फक्त मोबाईल्सच नाही तर मोबाईल, स्मार्ट टीव्ही, स्मार्ट वॉचेस तसेच सर्व कंपन्यांचे फायनान्स, मोबाईल सर्व आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचसोबत सर्व मोबाईलचे लाईव्ह डेमो सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळू शकतात. उद्या सकाळी 11-11:30 वाजता माननीय तहसीलदार पवार साहेब यांच्या हस्ते आपण S23 सिरीजचं ग्रँड लॉन्च करत आहोत. सिंधुदुर्गातलं प्रथमच हे ग्रँड लॉन्च असेल. तर सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. शिक्षक भरतीची घोषणा, जुन्या पेन्शनबाबत सीएम शिंदेंचं मोठं वक्तव्य. एकानं बोलण्यात गुंतवून ठेवलं, दुसऱ्यानं संधी साधत मोबाईल हातोहात पळवला. आणि झुलत्या पुलाचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.